मूळ राष्ट्रवादी पक्षात दोन गट झाल्यानंतर कर्जत तालुक्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली चांगलेच दिवस दिसतात, परंतु इतर राजकीय पक्षाच्या तुलनेत सुधाकर घारे हे उजवे ठरतात। त्याला कारण पक्षातील कार्यकर्त्यांची त्यांच्या सोबत असलेली साथ। म्हणूनच घारे यांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेशाची ही मालिका सुरू असून दुसरीकडे समाज उपयोगी कार्यक्रम घडवून आणतात, यामुळे सुधाकर घारे यांना निवडणुकीत याचा फायदा होताना दिसणार आहे। राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष भगवान चंचे आणि महिला तालुका अध्यक्ष ऍडव्होकेट रंजना धुळे यांनी पक्षाची तालुका स्तरावर महत्त्वाची जबाबदारी पेलली आहे। गेल्या काही महिनाभरापूर्वी या दोन नेत्यांकडून तालुका स्तरावर समाज उपयोगी कार्यक्रम राबवण्यात आले, त्याची चर्चा मात्र सर्व स्तरापर्यंत पोहोचली। मग ते महिलांसाठी मंगळागौर कार्यक्रम असो की राष्ट्रवादीची पहिली बैठक असो, या कार्यक्रमाला जमलेली गर्दी ही विरोधी राजकीय पुढाऱ्यांचे लक्ष वेधणारी होती। महिला म्हणून उच्च शिक्षित असलेल्या रंजना धुळे या व्यवसायाने वकील आहेत। कायद्याचं ज्ञान त्यासोबतच पुढाऱ्यांची आणि जनसामान्य नागरिकांशी जमिनीवर राहून वावरणं हे त्यांना माहीत असल्यानं त्यांचा प्रभाव महिला वर्गावर तर पडतोच, शिवाय येथील मतदार राज्यावर देखील पडतो। नुकताच वाकस आणि जिते या ग्रामपंचायत हद्दीतील मनसेचे कार्यकर्ते यांनी राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केलाय। यामध्ये धुळे यांचे मोठे योगदान राहिलंय, तर भगवान चंचे यांनी देखील पक्षप्रवेशाचा धडाका सुरू ठेवलाय। माजी नेरळ ग्रामपंचायत सरपंच म्हणून चंचे यांचे राजकीय वजन आहे। एकूणच राष्ट्रवादीत जसे दोन गट झाले तसे शिवसेनेत देखील आहेत, परंतु शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला तालुक्यात अद्याप राजकीय सूर सापडलेला नाही। तर शिंदे शिवसेनेला आमदार महेंद्र थुर्वे यांचे राजकीय वजन सोडता तालुका स्तरावर दुसरा असा नेता उभा करता आला नाही की तो स्वतः कधी चर्चेत आलाच नाही। याही पलीकडे महिला वर्गाचं नेतृत्व शिंदे शिवसेनेला सापडलेलं दिसत नाही। या उलट उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत नेत्यांचं आणि महिलांचं नेतृत्व असलं तरी त्यांच्या वॉर्ड पुरतं ते मर्यादित राहिलेलं दिसतंय। तर नितीन सावंत यांनी तालुक्यात ठाकरे यांची शिवसेना टिकवून ठेवण्यात यश मिळवलंय। भाजप काँग्रेस मनसे शेकाप यांच्याकडे जर पाहिलं तर नेतृत्वाचा अभाव आजही आहेच, तो दिसून येत असल्यानं या पक्षाचा मात्र उपयोग राष्ट्रवादी शिवसेना ही वेळोवेळी घेत आली आहे। त्यामुळे जर आत्ताच्या घडीला पाहिलं तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला तालुक्यातून भगवान चंचे आणि ऍडव्होकेट रंजना धुळे यांच्या नेतृत्वामुळे सक्षम असं नेतृत्व मिळाल्यानं सुधाकर घारे यांचं नेतृत्व हे राजकीय नेतृत्वापेक्षा उजवं ठरताना दिसतंय। महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत।